नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. मत्स्य व्यवसायासाठी सहकार मॉडेल तयार करणार केंद्रीय मंत्री अमित शहा यांची घोषणा. प्रमोद महाजनांच्या हत्येसंदर्भात सनसनाटी खुलासा आणि शिवसेनेचे भाजपला धक्क्यावर धक्के. आता पाहूया सविस्तर बातम्या. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत खोल समुद्रातील मासेमारी नौकांचा उद्घाटन सोहळा केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या हस्ते पार पडला. या निमित्तानं मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी खात्याचा लेखाजोखा त्यांच्या समोर मांडलाय. आज प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेच्या अंतर्गत या 2 डीप सी वेसल नौकांचा उद्घाटन समारंभ देशाचे आदरणीय गृहमंत्री सहकार मंत्री अमित शाह साहेबांच्या हस्ते आत्ताच संपन्न झालेला आहे. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेच्या अंतर्गत 14 अशा विविध मच्छीमार सहकारी संस्थांना अशा पद्धतीच्या डीप सी वेसल आपण प्रदान करणार आहोत आणि त्याच्यामुळे मच्छीमार बांधवांचा आर्थिक समृद्धी आणण्याच्या दृष्टिकोनातून हा आजचा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. जसं आपण आता चित्रपटीमध्ये पाहिलं, आमचं महाराष्ट्र सरकार मत्स्य व्यवसाय खात्यामध्ये क्रांतिकारी निर्णय गेल्या 11 महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही घेत आलेलो आहे. प्रमुख म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्याने मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देण्यामध्ये अन्य राज्यांमध्ये आघाडी घेतलेली आहे आणि त्यामुळे एका वर्षामध्ये मत्स्य व्यवसाय आणि मत्स्य उत्पादन हे पूर्ण देशाच्या तुलनेमध्ये 47% वाढ झालेली आहे. हे आमच्या महाराष्ट्रासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. मी हेही आदरणीय अमित शाह साहेबांना उल्लेख करेन की आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या वापरमध्ये आमचं मत्स्य व्यवसाय खातं हे अतिशय अग्रक्रमांकाने वाटचाल करते आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून मत्स्य व्यवसाय आणि मच्छीमार बांधवांना जास्तीत जास्त मत्स्य उत्पादन कसं हातात लागू शकतं आणि त्या माध्यमातून त्यांच्या घराघरामध्ये आर्थिक समृद्धी कशी येऊ शकते या दृष्टिकोनातून आम्ही वाटचाल करतोय. एका बाजूला समुद्राची मच्छीमारी आहे आणि दुसऱ्या बाजूला गोड्या पाण्याची मच्छीमारी आहे. त्या दोन्ही क्षेत्रामध्ये आमचं महाराष्ट्राचं मत्स्य व्यवसाय खातं पुढच्या येणाऱ्या कालावधीमध्ये आमच्या ह्या दोन्ही विभागाच्या दोन्ही क्षेत्रातल्या मच्छीमारीमध्ये महाराष्ट्राचं मत्स्य व्यवसाय हे देशामध्ये अग्रक्रमांकावर राहील अशा दृष्टिकोनातून आम्ही आमच्या योजना आणि आम्ही निर्णय घेतोय. आवर्जून मी आपल्याला सांगेन की आज प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेच्या माध्यमातून आज जे काय आपण 2 नौका प्रदान करतोय त्याच पद्धतीने येणाऱ्या कालावधीमध्ये महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आपण राज्य पातळीचे पण विविध 26 योजना हे आपण प्रस्तावित करणार आहोत. ज्यामुळे प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेच्या माध्यमातून ज्याच्यामुळे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली समुद्राकडे आणि अन्य भागामध्ये मच्छीमारी करणारे आमचे मच्छीमार बांधवांना खऱ्या अर्थाने त्यांना आर्थिक समृद्धी आणण्यासाठी त्यांचे मार्ग मोकळे होणार आहे. म्हणून ह्या निमित्ताने आदरणीय अमित शाहजींना मी मनापासून आमच्या मत्स्य व्यवसाय खात्याच्या माध्यमातून आपका तहे दिल से मैं आपका धन्यवाद मानूंगा कि आपने यहाँ आके जिस तरीके से आपने हमको ताकत दी है और मैं आपको इसी बात की विनंती करूंगा कि जिस तरीके से गुजरात में सहकार में आप और मोदी जी के नेतृत्व में अमूल और समूल के माध्यम से जैसे आपने सहकारिता में जो आपने क्रांति लाई है, उसी तरह फिशिंग और एक्वाकल्चर और सहकारिता को साथ में लाके हम महाराष्ट्र में भी उसी मार्ग में चलने की कोशिश हम सभी कर रहे हैं. यह मैं आपको इस वक्त कहूँगा. फिर एक बार मैं आपको दिल से धन्यवाद कहूँगा. आमचे मुख्यमंत्री आणि दोन्ही
उपमुख्यमंत्री आणि माझ्या अन्य सहकारी मंत्र्यांना मी मनापासून या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपले आभार मानतो। सहकाराच्या माध्यमातून दुग्ध व्यवसाय, साखर उद्योगांनी राज्यात आणि देशात मोठ्या प्रमाणात समृद्धी आणण्याचं काम केलंय। त्याप्रमाणेच देशातील मत्स्य व्यवसाय क्षेत्रातही समृद्धी आणण्यासाठी सहकार तत्वावरील इकोसिस्टीम येत्या 5 वर्षात निर्माण करण्यात येईल, असं प्रतिपादन केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शाह यांनी केलंय। प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत खोल समुद्रातील मासेमारी करणाऱ्या नौकांचे सहकारी संस्थांना वितरण कार्यक्रमात ते बोलत होते। आने वाले दिनों में न केवल भारत की मत्स्य संपदा की संभावनाओं का दोहन करने की क्षमता बढ़ेगी, परंतु मत्स्य उद्योग का जो मुनाफा है वो मेहनत करने वाले, हमारे मत्स्य पालन करने वाले गरीब सहकारिता के किसान के घर में पहुंचेगा। इसका ये यंत्रणा है। कई सारे ट्रॉलर है ऐसे, कोई नई बात नहीं है, मगर हर ट्रॉलर वहां जो मत्स्य पालन का काम करता है वो व्यक्ति तनख्वाह से काम करता है। ये ट्रॉलर में जो मच्छीमारी करेगा उसका पूरा मुनाफा कोऑपरेटिव बेसिस पर हर मच्छीमार के घर में पहुंचेगा। ये बहुत बड़ी बात है और इस कंसेप्ट को फॉर्मलाइज करने के लिए बहुत समय लगा है। अभी तो 14 ट्रॉलर इस तरह के दिए जाएंगे, परंतु मैंने ओडिशा, गुजरात और आज महाराष्ट्र के मुख्यमंत्री जी से भी बात करी है। हम भारत सरकार, केंद्र सरकार, सहकारिता और मत्स्य विभाग, इस सभी का मिला जुला कर मैंने लक्ष्य बनाया है कि 5 साल में कम से कम 200 ऐसे ट्रॉलर हम हमारे मत्स्य पालन करने वाले भाइयों को देंगे और कोऑपरेटिव बेसिस पर देंगे। ये 25 दिन तक गहरे समुद्र में रह पाएगा, 20 टन तक मछलियां ढोकर यहां वो ला पाएगा। इनके बीच में एक बड़े जहाज भी कुछ रखेंगे जो कोऑर्डिनेशन का काम करेंगे और बीच में से मछली को उठाकर किनारे तक पहुंचाएंगे। और मैं अभी देख कर आया, अंदर रहने की और खाने पीने की सुविधाजनक व्यवस्था भी की है। तो एक प्रकार से शुरुआत हमारे 11,099 किलोमीटर के लंबे तट रेखा पर अपनी आजीविका के लिए काम करने वाले, मत्स्य पालन करने वाले गरीब भाइयों बहनों के लिए ये योजना आने वाले दिनों में बहुत बड़ी योजना बनने वाली है। आजादी के तुरंत बाद के दशक में पद्मश्री पाटिल ने जो शुरुआत की, मैं आज दावे से कह सकता हूं कि महाराष्ट्र के गांवों को समृद्ध करने में महाराष्ट्र की गन्ना मिलों का सबसे बड़ा योगदान है और इसको कोई ना नहीं बोल सकता, क्योंकि वो कोऑपरेटिव बेसिस पर चलते थे। शुगर मिल का पूरा मुनाफा किसान के बैंक अकाउंट में जाता है। इसी तरह से गुजरात में आज कई लाख महिलाएं 80,000 करोड़ का व्यापार अमूल के माध्यम से करते हैं और 80,000 करोड़ व्यापार का पूरा मुनाफा वो अनपढ़ पशुपालन करने वाली महिला के घर में जाता है। और अब तो ग्रेजुएट बहनें, ज्यादा पढ़ी लिखी बहनें भी प्रोफेशनल तरीके से पशुपालन के व्यवसाय में आगे आई है। यही विचार हमारे पुरखों का था, यही विचार भारत का मूल विचार है। इसलिए मुझे बड़ा आनंद है और मैं विशेषकर आज यहां इसीलिए आया हूं कि सहकारिता मत्स्य पालन में भी हमारा मत्स्य पालन करने वाले सभी भाइयों बहनों के जीवन का आधार बने। इस दिशा में हम आगे बढ़ रहे हैं। बाद में आगे प्रोसेसिंग, एक्सपोर्ट और कलेक्शन करने वाले बड़े जहाज की भी योजना अभी तो कागज पर है, मगर थोड़े ट्रॉलर बनने के बाद हम इसको साकार भी करेंगे। इसका प्रोसेसिंग भी वो करेंगे, चिलिंग सेंटर भी उनके होंगे और एक्सपोर्ट भी हमारी मल्टी स्टेट एक्सपोर्ट की कोऑपरेटिव बनी है, उसके माध्यम से होगा। लगभग 60,000 करोड़ रुपए की निकास हमारी मत्स्य संपदा की भारत कर रहा है, परंतु इसका मुनाफा मत्स्य पालन करने वाले गरीब युवा के हाथ में नहीं जाता है। और ये योजना आज एक नया द्वार खोलेगी
मत्स्य पालन करने वाले परिवारों को आर्थिक रूप से सक्षम बनाने की, निर्यात का मुनाफा उनके तक पहुंचाने की और ग्रामीण विकास करने की भी नरेंद्र मोदी जी ने ढेर सारे कार्यक्रम मत्स्य पालन के लिए शुरू किए हैं और इसका परिणाम जो आया है वो भी देखने लायक है। 2014-15 में अपार संभावनाएं 11,000 किलोमीटर लंबी तट रेखा में पड़ी है और उसका दोहन करना और कोऑपरेटिव बेसिस से उसका मुनाफा हमारे मछुआरा भाइयों बहनों तक पहुंचाना, ये हमारे मंत्रालय ने लक्ष्य रखा है। मैं आज ये लंबी तट रेखा पर काम करने वाले अपने सभी ग्रामीण मछुआरा भाइयों बहनों को विश्वास दिलाना चाहता हूं। 5 साल में हम एक ऐसा तंत्र बनाएंगे जो डेयरी की तरह, गन्ना मिलों की तरह, बाजार समितियों की तरह किसानों के लिए, मछुआरों के लिए काम करेगा और उनकी आर्थिक समृद्धि का कारण भी बनेगा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नील अर्थव्यवस्था विकसित करण्याबाबत प्रोत्साहन दिलंय। त्यामुळेच नवीन फिशिंग हार्बर तयार करणं, नवीन फिशिंग इकोसिस्टीम तयार करणं, मासेमारी वाहनांची इकोसिस्टीम तयार करण्यासाठी प्रत्येक बाबतीत महाराष्ट्रानं मोठी आघाडी घेतली आहे। गेल्या काही काळात मत्स्य उत्पादनात देशातील सर्वाधिक 45% वाढ महाराष्ट्रात झाली आहे। पुढील या 5 वर्षांमध्ये महाराष्ट्राला पहिल्या क्रमांकावर आणण्यासाठी काम करण्यात येईल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला। प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत खोल समुद्रातील मासेमारी करणाऱ्या नौकांचे सहकारी संस्थांना वितरण कार्यक्रमात ते बोलत होते। आजचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण आज पहिल्यांदाच आपल्या देशामध्ये आपल्या ज्या काही मच्छीमारांच्या सहकारी संस्था आहेत त्या संस्थांना अशा प्रकारे डीप सी फिशिंग वेसल्स देण्याचा आपण निर्णय केला। आणि विशेषतः मी देशाचे गृहमंत्री आणि सहकार मंत्री माननीय अमितभाई शाह यांचे आभार मानतो की त्यांनी जी काही प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी मत्स्य संपदा योजना आणली त्या योजनेचं सहकार विभागाशी एक मेळ घातला आणि एनसीडीसीच्या माध्यमातून अशा प्रकारच्या सहकारी संस्थांना मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जी काही कर्ज आहे ते उपलब्ध करून देऊन आणि अनुदानही उपलब्ध करून देऊन त्या माध्यमातून आपल्याला या वेसल्स उपलब्ध करून दिलेले आहेत। आपण सगळे जाणतो की डीप सी फिशिंग हे याकरता महत्त्वाचं आहे की त्याच्यामुळे आमच्या मासेमारी करणाऱ्यांना त्याचा चांगला फायदा मिळतो। मोठ्या प्रमाणात त्यांना त्या ठिकाणी मासे मिळतात, मोठ्या प्रमाणात त्यांना फिशिंग करता येतं आणि आपला जो काही एक प्रकारे जो जवळच्या भागातल्या फिशिंगमुळे जो काही सागरी दुष्काळ किंवा मत्स्य दुष्काळ तयार होतो त्यातनंही मोठ्या प्रमाणात आपली सुटका होते। आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की आज भारतासारख्या आपल्या देशाला इतक्या मोठ्या प्रमाणात एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन म्हणून जो काही जवळपास 23 लाख चौरस किलोमीटरचा सगळा एरिया मिळालेला आहे की ज्या ठिकाणी आपण एक मोठी मरीन इकॉनॉमी तयार करू शकतो। परंतु अशा प्रकारचे डीप सी फिशिंग व्हेकल्स, ट्रॉलर्स वगैरे आपल्याजवळ उपलब्ध नसल्यामुळे आपण आतापर्यंत ते करू शकत नव्हतो किंवा लिमिटेड लोक केवळ ते करू शकत होते। आणि म्हणून आता सहकारी क्षेत्रातनं अशा प्रकारे आमच्या मासेमारी सहकारी सोसायट्यांना आपल्याला हे कर्ज मिळून त्याच्या माध्यमातून या वेसल्स जर मिळाल्या तर त्यांनाही डीप सी फिशिंग करता येईल, त्यातनं त्यांच्याही अर्थव्यवस्थेमध्ये त्याचा फायदा होईल आणि एकूणच महाराष्ट्राची आणि भारताची जी अर्थव्यवस्था आहे त्या अर्थव्यवस्थेला खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला त्याचा फायदा मिळू शकेल। आणि म्हणूनच मला असं वाटतं की आजचा दिवस हा महत्त्वाचा आहे। आज सुरुवात झालेली आहे 14 पैकी 2 या डीप सी फिशिंग व्हेकल्स आज आपण त्याचं माननीय आपले देशाचे सहकारिता मंत्री अमितभाई शाह यांच्या हस्ते आपण ते दिलेले आहेत आणि आता हळूहळू ही संख्या वाढवायची आहे। आताच माननीय अमितभाईंनी सांगितलं, विशेषतः मी आपले जे पोर्ट मिनिस्टर आहेत आणि सहकार मंत्री आहेत
या दोघांनाही सांगू इच्छितो की अमितभाईंनी सांगितलं की मोठ्या प्रमाणात तुम्ही सहकाराचं जाळं या ठिकाणी तयार करा आणि त्याकरता पुढच्या काळामध्ये जेवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला निधीची आवश्यकता असेल तो सगळा निधी आम्ही NCDCच्या माध्यमातून तुम्हाला उपलब्ध करून देऊ, जेणेकरून जेवढ्या आपल्या मच्छीमार सहकारी सोसायट्या आहेत या सगळ्या सोसायट्यांना अशा प्रकारच्या डीप सी फिशिंग व्हेकल्स आपल्याला देता येतील, वेसल्स देता येतील आणि त्यातनं आपल्याकडे मासेमारी करण्याच्या संदर्भात ट्यूना असेल, स्किपजॅक असेल, अल्बाकोर असेल, बिलफिश असेल, अशा या सगळ्या ज्या म्हणजे ज्याला देशी मार्केट आहे पण मोठ्या प्रमाणात ज्याला एक्सपोर्टचं मार्केट आहे अशा प्रकारच्या सगळ्या फिश या आपल्याला निश्चितपणे त्या ठिकाणी मला असं वाटतं की करता येतील. आणि म्हणून मी पुन्हा एकदा माननीय आपले सहकारिता आणि गृहमंत्री अमितभाई शाह यांचे आभार मानतो आणि महाराष्ट्राच्या वतीनं मी त्यांना आश्वस्त करू इच्छितो की जेव्हापासनं माननीय मोदीजींनी ब्ल्यू इकॉनॉमिक डेव्हलप करण्याच्या संदर्भातलं सूतोवाच केलं आणि वेगवेगळ्या योजना आणल्या तेव्हापासनं नवीन फिशिंग हार्बर तयार करणं असेल, नवीन फिशिंग इकोसिस्टीम तयार करणं असेल, फिशिंग व्हेकल्सची इकोसिस्टीम तयार करणं असेल, या प्रत्येक बाबतीत महाराष्ट्राने मोठी आघाडी घेतलेली आहे. आणि आमच्या मत्स्य व्यवसाय विभागाने विशेषतः मला या गोष्टीचा आनंद आहे की देशामध्ये सर्वाधिक वाढ आता फिशिंगमध्ये ही जवळपास 45% वाढ ही आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. ही देखील अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. पण हे होत असताना अद्यापही अनेक राज्यांच्या आम्ही मागे आहोत, पण मला विश्वास आहे की या 5 वर्षामध्ये महाराष्ट्राला पहिल्या क्रमांकावर आणण्याकरता आपण सगळे मिळून प्रयत्न करू आणि त्या आपल्या प्रयत्नामध्ये एक मोठा आशीर्वाद आणि सहभागिता ही केंद्र सरकारची आणि माननीय सहकारिता मंत्री अमितभाई शाह यांची असेल हा विश्वास व्यक्त करतो. आमच्या ज्या मासेमारी सहकारी सोसायट्यांना या ठिकाणी हे 2 ट्रॉलर मिळालेले आहेत त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो आणि निश्चितपणे त्यांच्या माध्यमातून इतरांमध्येही मोठ्या प्रमाणात जागृती येईल अशा प्रकारच्या त्यांना शुभेच्छा देऊन माझे 2 शब्द संपवतो. एडगाव शुक नदीच्या पुलावर मातीच्या भरावात माल वाहतूक करणारा ट्रक रुतलाय. यामुळे तळेरे कोल्हापूर मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली आहे. तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गाचं नूतनीकरणाचं काम सध्या वैभववाडीत सुरू आहे. एडगाव येथील शुक नदीच्या पुलावर रस्त्याचं काम सुरू असल्यानं एकेरी वाहतूक सुरू होती. दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास गगनबावड्याहून तळेरेकडे जाणारा मालवाहू ट्रक या पुलाजवळ आला तेव्हा रस्त्याचं काम सुरू असल्यानं फक्त एकेरी वाहतूक सुरू होती. कामगारांकडून वाहतुकीचं नियोजन सुरू असतानाच ट्रक चालकानं वाहन पुढे नेलं आणि ट्रक थेट मातीच्या भरावात रुतला. मातीच्या भरावात फसलेला ट्रक रस्त्याच्या निम्म्याहून अधिक भाग व्यापून उभा राहिला होता. त्यामुळे अवजड वाहनांची वाहतूक ठप्प झाली. दोन्ही बाजूंना वाहनांच्या लांब लचक रांगा लागल्या होत्या. अखेर तासाभरानं हा ट्रक बाजूला हटवण्यात आला. त्यानंतर तेथील वाहतूक सुरळीत झाली. मालवण शहरातील रॉक गार्डन इथं अनेक असुविधा आहेत. गेले काही दिवस वीज पुरवठा खंडित आहे. पर्यटक आणि पर्यटन व्यावसायिकांना याचा त्रास सहन करावा लागतो आहे. या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्त्या शिल्पा यतीन खोत आणि पर्यटन व्यावसायिक यांनी मालवण नगर परिषदेवर धडक देत जाब विचारलाय. काल कसा आला वादळी वातावरणामुळे किल्ला सर्व्हिस बंद, स्कुबा ड्रायव्हिंग बंद, लोकांना बघण्यासारखं काय रॉक गार्डन म्हणून रॉक गार्डनात गर्दी. रॉक गार्डनात हे प्रॉब्लेम झालो, हे कोणत्या हातात नाही, कोणी मुद्दाम केलो नाही. पण निदान आमचं त्या गोष्टी ऐका घ्या ना. आणि अक्षरशः साहेब लोक शिवाय देत आहेत. आणतात अक्षरशः शिवाय देत आहेत. काय आतमध्ये तिकीट चालू ठेवलंय, लाईट नाही, काय नाही. 5 महिने आम्ही अडचणीत असतो. बंद करण्या एवढी परिस्थिती नाही. लेटर लिहा, आम्ही व्यापारी आपण एकत्र नाही होणार म्हणून ही सगळी परिस्थिती आहे. मला वाटत तेव्हा लॉक केला म्हणजे काय मीटर बदलणे ऑफिससाठी काहीच MSCB साठी मोठा विषय नाही. आणि आपण हे करूया साहेबांची स्वतः मी तुम्हाला घेऊन चर्चा करतोय. बंद जय शिवराय. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी मालवण शहर ऐतिहासिक असा वारसा लाभलेला आहे.
सुंदर असं नैसर्गिक सदन संपत्तीने असं नटलेला माझा मालवण शहर आज राजकोट, आपले छत्रपती शिवरायांचा राजकोट किल्ला असू देत, रॉक गार्डन असू देत, मेळ्यातलं सोन्याचं मंदिर असू देत, आज वादळी सदृश्य परिस्थिती असल्यामुळे प्रशासनाने 1-2-3 दिवस किल्ला सर्व्हिस बंद ठेवली आहे. तर त्या अनुषंगाने आलेला पर्यटक, सुट्टीचा हंगाम चालू आहे, दिवाळीचा हंगाम चालू आहे, आलेला पर्यटक हा राजकोट किल्ला आणि रॉक गार्डन कडे बऱ्यापैकी वळला. हे आपल्याकडे सोबत असणारे हे स्थानिक व्यापारी ज्यांनी आता आमच्या कानावर एक घटना घातली की रॉक गार्डन काळोखात आहे कालपासून. आज असं ऐकण्यात आलं की आजपासून रॉक गार्डन बंद करण्यात येणार आहे. तर स्थानिक व्यापाऱ्यांचा विचार करता आम्ही एक स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्या न्यायासाठी इथे मालवण नगर परिषदेकडे आम्ही समस्त व्यापारी वर्ग आणि आम्ही लोकप्रतिनिधी इथे जमलेलो आहोत. तर तात्काळ मालवण नगर परिषदेने बाहेर बोर्ड न लावता बंदचा तात्काळ त्याचं काय तांत्रिक बिघाड आहे तो तात्काळ आज त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून रॉक गार्डन खुलं करावं, जेणेकरून आलेला पर्यटक हा निदान समुद्रमार्गे किल्ल्यापर्यंत पोहोचता येत नाहीये कारण वादळ सदृश्य परिस्थिती आहे, नैसर्गिक आपत्ती आहे. त्याला ऑप्शन म्हणून निदान राजकोट किल्ला असेल, रॉक गार्डन असेल, इतर आपले पर्यटन स्थळं फिरताना त्यांना कुठला त्रास होता नये हीच आमची एक अपेक्षा आहे. त्या अनुषंगाने आम्ही सगळे जमलो इथे. धन्यवाद. 19 वर्षांनंतर प्रमोद महाजन यांचे बंधू प्रकाश महाजन यांनी हत्येमागील कारण सांगितलंय. याबाबत बोलताना सनसनाटी आरोपही केलेत. यावेळी राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. तब्बल 19 वर्षापूर्वी 3 मे 2006 मध्ये भाजप नेते प्रमोद महाजन यांची राहत्या घरी त्यांचे भाऊ प्रवीण महाजन यांनी हत्या केली. या घटनेनंतर मुंबईसह देशभरात खळबळ माजली. या हत्येमागे अनेक कारणं सांगण्यात येत होती, पण 19 वर्षांनंतर प्रमोद महाजन यांचे बंधू प्रकाश महाजन यांनी हत्येमागील कारण सांगितलंय. प्रमोद महाजन यांच्या हत्येसंदर्भात सनसनाटी खुलासासह गौप्यस्फोट केला. प्रकाश महाजन म्हणाले की प्रवीण हा प्रमोद महाजन यांना केवळ पैशासाठी ब्लॅकमेल करत होता असा दावा त्यांनी केलाय. एवढंच नाही तर ज्या व्यक्तीच्या माध्यमातून ते ब्लॅकमेलिंग करत होते ती व्यक्ती आजही जिवंत असून मी त्यांचं नाव घेणार नाही असंही त्यांनी सांगितलंय. प्रमोद महाजन यांची हत्या ही फक्त पैशांच्या हव्यासातून आणि मत्सरातून झाली आहे. सारंगी महाजन यांनी गोपीनाथ मुंडेंच्या वारसावरून पंकजा मुंडे यांच्यावर बोचरी टीका करताना बिघडलेली मुलगी असा उल्लेख केला होता. यावर बोलताना देखील प्रकाश महाजन यांनी सारंगी महाजन यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. प्रमोद महाजन यांना ब्लॅकमेल करण्यात येत होतं. प्रवीण महाजननं भाऊ प्रमोद महाजन यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय. केवळ पैशासाठी, लोभासाठी आणि स्वार्थासाठी हा खून झाल्याचा आरोप त्यांनी केलाय. ठाण्यातील अनेक लोकांना याची माहिती असून काही आजही जिवंत असल्याचा उल्लेख त्यांनी केलाय. ते पुढे म्हणतात, प्रवीण महाजन स्वतः काही काम करत नव्हते, नोकरीला जात नव्हते आणि कंपनीकडून पगारवाढ मागायचे, पैसे मागायचे, एवढाच त्यांचा उद्योग होता असा आरोप त्यांनी केलाय. शेवटी जेव्हा मनुष्य एकटा पडतो, अपराध भाव आणि लोक त्याला खातो, तसंच झालं. त्याच्या मृत्यूचं खरं कारण हाच भूतकाळ होता असंही प्रकाश महाजन यांनी म्हटलंय. लाखे बांधवांना पुन्हा घरं बांधून देणार असं सांगून आमदार दीपक केसरकर यांनी आश्वासन पूर्ण केलं नाही. मात्र भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आम्हाला 2 एकर जमीन घरांसाठी देण्याचं जाहीर केलंय. विशाल परब 100 घरं बांधून देणार आहेत. त्यामुळे आम्ही भाजपसोबत असून रवींद्र चव्हाण आणि विशाल परब आमचे नेते आहेत. 200हून अधिक लाखे बांधव भाजपसोबत असून केवळ 5-50 लोक दीपक केसरकर यांच्या सोबत आहेत असा खुलासा मयूर लाखे यांनी केलाय. तर शिवसेनेचा तो स्टंट होता असा आरोप केलाय. पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मी अखिल महाराष्ट्र कोल्हाटी डोंबारी संघटना सिंधुदुर्ग जिल्ह्याचा अध्यक्ष आहे. काल जो 2 दिवसापूर्वी जो प्रवेश झाला होता 200 लोकांसहित परशुराम चलवाडी आणि निलिमा चलवाडी यांच्यासहित आम्ही 200 लोकांचा भाजपामध्ये प्रवेश केला होता. आम्ही ठामपणे सांगतो की आम्ही विशाल परब यांच्या पाठीशी ठामपणे आम्ही उभे आहोत. जो त्याच्यानंतर जो काही स्टंट करण्यात आला होता त्याच्याशी आमचा काही संबंध नाही. काय आमच्या समाजामध्ये काही वेगवेगळा गट आहे जो दीपक भाईंशी निगडीत आहे, ते 5-50 लोक त्यांच्याबरोबर आहेत. परंतु बाकीचा जो 200-250 लोकांचा जो समूह आमचा लाखे वस्तीतला समूह आहे तो आम्ही विशाल भाई बरोबर आहेत आणि आम्ही कायम ठामपणे त्यांच्यावर राहणार. आम्ही बीजेपीचे आता आज या झालेल्या प्रवेशपासून आम्ही बीजेपीचीच माणसं असणार आणि कायम बीजेपी सोबतच राहणार. आता गेल्यावेळी जनता मेळाव्यामध्ये आम्हाला ओसरगाव या ठिकाणी 2 एकर जागा दिली होती. ती 2 एकर जागा आम्हाला खूप लांब पडते म्हणून आम्ही साहेबांना सांगितलं होतं. साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला आम्ही सावंतवाडी शहराच्या नजीक
2 एकर जागा तुम्हीच बघून घेऊन या, जागेचे कागदपत्र आम्ही तुम्हाला त्याची रक्कम वगैरे देऊ आणि आम्ही काही कालांतरानंतर ते आम्हाला जागा सुद्धा देणार आहे, ही आम्हाला ग्वाही आहे. त्याचबरोबर विशाल परब साहेबांनी आम्हाला सुद्धा त्या जागेमध्ये 100 घरे बांधून देणार अशी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. त्यामुळे आमचा समाजाचा पूर्ण पाठिंबा त्यांच्याबरोबर आहे. सांगेली गावचे भाजपचे विद्यमान उपसरपंच संतोष नार्वेकर यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. जिल्हा प्रमुख सच्चिदानंद उर्फ संजू परब यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उपसरपंच संतोष नार्वेकर यांचा प्रवेश अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आहे. संतोष नार्वेकर हे सांगेलीतील भाजपचे प्रमुख पदाधिकारी होते. त्यांच्या पक्षबदलामुळे सांगेली परिसरात सेनेची ताकद निश्चितच वाढली असून हा भाजपसाठी एक धक्का मानला जातो आहे. यावेळी बोलताना नार्वेकर यांनी शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांच्या कार्यपद्धतीवर आणि विकासात्मक दृष्टिकोनावर विश्वास ठेवून शिवसेनेत प्रवेश करत आहोत असं स्पष्ट केलंय. यावेळी वामन नार्वेकर, सचिन नार्वेकर, किरण नार्वेकर, शेखर नार्वेकर, उषा नार्वेकर, सुनीता नार्वेकर, रेखा नार्वेकर, राजश्री नार्वेकर, सुप्रिया नार्वेकर, राजेश्वरी नार्वेकर, भारती नार्वेकर, प्रज्ञेश गावडे, पार्वती गावडे, अमित गावडे, संदीप राऊळ, ज्योती सांगेलकर, प्रशांत मटकर, सुचित मटकर, नामदेव राऊळ, आनंद परब, ऋषिकेश सावंत, सिद्धेश सावंत, कार्तिक रेडीज, ज्ञानेश्वर सावंत, सखाराम गावडे, संतोष सावंत, अमोल सांगेलकर, दशरथ सांगेलकर, आर्यन राऊळ, संतोष राऊळ, मनोहर सांगेलकर, उमेश राऊळ, नितीन राऊळ, महालक्ष्मी सांगेलकर, हितेश सांगेलकर, सावित्री सांगेलकर, विलास पारधी आदी शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेचा धनुष्य हाती घेतलाय. जिल्हा प्रमुख संजू परब यांनी नार्वेकर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं पक्षात स्वागत केलं. यावेळी उपजिल्हा प्रमुख झेवियर फर्नांडिस, तालुका प्रमुख दिनेश कावडे, युवासेना तालुका क्लेट्स लेट्स फर्नांडिस, आशिष झाटिये, सचिव परीक्षित मांजरेकर, सचिन साटेलकर, जीवन लाड, पंढरीनाथ राऊळ, अंकुश परब, अभय किनळोस्कर, दीपक सांगेलकर, प्रकाश सावंत आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी भाजपला आणखीन एक धक्का दिलाय. तळवणे उपसरपंच रामचंद्र गावडे यांनी कमळाची साथ सोडत हाती भगवा ध्वज घेतलाय. दीपक केसरकर यांच्या संपर्क कार्यालयात हा पक्षप्रवेश घेण्यात आला. शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी भाजपचा पुन्हा एकदा करेक्ट कार्यक्रम केलाय. तळवणे उपसरपंच रामचंद्र गावडे यांनी भाजपची साथ सोडली आहे. शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांच्या हस्ते विद्यमान उपसरपंच रामचंद्र उर्फ रंजन गावडे, माजी उपसरपंच निलेश गावडे, माजी ग्रामपंचायत सदस्य प्रवीण बर्वे, संजय पालव, संतोष गावडे, आबा गावडे, प्रसाद गाडगी आदींसह शेकडोंनी शिवसेनेत प्रवेश केला. आमदार दीपक केसरकर यांच्या संपर्क कार्यालयात हा पक्षप्रवेश करण्यात आला. यावेळी शिवसेना नेते अशोक दळवी, महिला जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर, तालुका प्रमुख नारायण उर्फ बबन राणे, सुधा कौठणकर, सुरेंद्र बांदेकर, उपतालुका प्रमुख राकेश पवार, अनुसूचित जाती सेल युवा प्रमुख प्रशांत जाधव, विनोद सावंत, गजानन नाटेकर, अरिजित पोकळे, महादेव राऊळ आदींसह शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. शिंदे सेनेमध्ये प्रवेश करतो. मी तुमचं शिंदे सेनेमध्ये स्वागत करतो. मी एवढं तुम्हाला आश्वस्त करतो, जी तुमची कामं असतील ती या ऑफिसमधनं माझ्याकडनं सगळी पूर्ण केली जातील. जी तुमची विकासाची कामं असतील, आता उपसरपंच प्रवेश करतायत, जी विकासात्मक कामं असतील ती सुद्धा केसरकर साहेबांच्या माध्यमातून पूर्ण केली जातील असं मी तुम्हाला आश्वस्त करतो. तुमची कुठची कामं तहसीलदार, प्रांत, कलेक्टर ऑफिसमधली ती सुद्धा आमच्याकडनं तुमची कामं पूर्ण केली जातील असं मी तुम्हाला आश्वस्त करतो. मी एक तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला काही सूचना करायची असतील आम्हाला
आम्ही तुमच्या पक्षात प्रवेश करतो आणि ह्या आमच्या काही कामं आहेत, काही अटी आहेत, असं आहे तसं आहे, तर तुम्ही आता बोला, बाहेरनं कुठे चर्चा नको. तर ते तुमची सगळी कामं एक संजू परब म्हणून किंवा एक सामान्य मी नागरिक जरी जिल्हा प्रमुख होतो, मी एक तुमच्यातलाच आहे, एक तुमचा माणूस म्हणून मी सगळी कामं करेन. मी इथला भूमिपुत्र आहे, त्यामुळे सन्मानाची आवश्यकता नव्हती. माझी ती जबाबदारी आहे. आरोग्य समस्यांसाठी एकत्रित लढा देऊन चांगली सावंतवाडी सिंधुदुर्ग बनवण्याचा प्रयत्न आपण करू, असं मत उच्च न्यायालयाचे वकील ॲडव्होकेट महेश राऊळ यांनी व्यक्त केलं. सावंतवाडी इथं आयोजित कृतज्ञता गौरव सोहळ्यात सन्मानाला उत्तर देताना त्यांनी भावना व्यक्त केल्या. ॲक्च्युली सन्मान कृतज्ञता ही व्यक्त करण्याची गरज नाही आहे, कारण मी सुद्धा ह्या जमिनीतनं दिलेले एक सुपुत्र भूमिपुत्र म्हणतो तसं आहे. त्यामुळे थँक्यू म्हणताना सुद्धा मला थोडं असं वाटतं की बाबा मी परका असल्यासारखं आहे की काय. त्यामुळे मी शुभेच्छाचा कार्यक्रम झाला, त्याऐवजी मला असं वाटत होतं की आम्ही एक भविष्यातली स्ट्रॅटेजी काय करायला पाहिजे त्याबद्दल आपण विचार केला पाहिजे. माझं असं म्हणणं आहे की आपण आता ही सुरुवात केलेली आहे. आत्ताच न्यायालयाचे काही आदेश झालेत, न्यायालयासमोर सत्य परिस्थिती आली आहे. न्यायालयाकडून आदेश येण्यापूर्वी शासनाकडून काही आदेश पारित होतात का, डॉक्टरांच्या नेमणुका होतात का, ही गोष्ट जास्त महत्त्वाची आहे. जर शासनाने काही आदेश पारित नाही केले तर न्यायालयाने ऑलरेडी सांगितलेलं आहे की आम्ही तसे आदेश देऊ म्हणून. त्यामुळे आता बघू आपण. शुभेच्छा दिल्यात त्याबद्दल धन्यवाद, पण शुभेच्छांची तशी फारशी गरज नव्हती, कारण माझी एक नागरिक म्हणून ड्युटी होती आणि मी ती ड्युटी नेहमीच करत राहीन. आरोग्याचा विषय असो, आता बरेच मंडळी ह्या कार्यक्रमात आल्यावर काय बरेच प्रश्न मांडत होते. आपण एकत्र येऊन त्या सगळ्या समस्यांची एक लढा देऊ आणि एक चांगला सावंतवाडी किंवा चांगला सिंधुदुर्ग बघण्यासाठी नेहमीच प्रयत्न करू, असे मी सगळ्यांना आश्वासन किंवा शाश्वसन म्हणता येणार नाही, ग्वाही देत आहे. ॲक्च्युली ज्या दिवशी पहिल्या दिवशी जेव्हा मॅटर न्यायालयासमोर आलं होतं त्या दिवशी न्यायालयाने सुद्धा स्पष्ट केलं होतं की दिस इज नॉट एन ॲडव्हर्सरी लिटिगेशन. म्हणजे हे काय एका विरुद्ध दुसऱ्याचा चाललेला वाद नाही आहे, तर हा एक समाज कल्याणासाठी चाललेला वाद आहे, असं त्यांनी त्यापूर्वीच गव्हर्नमेंटचे जे वकील असतात, शासनाचे वकील, त्यांना स्पष्ट केलं होतं की दिस इज नॉट एन ॲडव्हर्सरी लिटिगेशन. ॲक्च्युली शासनाकडून न्यायालयाला अपेक्षा होती की योग्य माहिती कोर्टासमोर यायला पाहिजे, जेणेकरून जर कोणत्याही आदेशाची न्यायालयाकडून एखाद्या आदेशाची गरज असेल तर आम्ही ते आदेश पारित करू आणि त्यामुळे एखादी नेमणूक करणं किंवा आणखीन काही गरज असेल तर ती गोष्ट करणे सोपी जाईल. परंतु जेव्हा ॲफिडेव्हिट दाखल झालं तेव्हा सत्य परिस्थिती तेवढीशी रेकॉर्डवर येत नाही, न्यायालयाच्या लक्षात आलं, तेव्हा सत्यशोधन समितीची समिती गठीत करू असं न्यायालयाचं मत आलं आणि त्याप्रमाणे ती समिती गठन झाली. सावंतवाडीच्या सुजग नागरिकांनी त्या कमिटी बरोबर योग्य प्रकारे संवाद साधला. समितीच्या निदर्शनास सर्व गोष्टी आणून दिल्या. हॉस्पिटलचे कर्मचारी असो किंवा बाकीचे ज्या जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी ती गोष्ट कमिटीच्या निदर्शनास आणून दिली आणि कमिटीने एक चांगला रिपोर्ट न्यायालयासमोर 17 ऑक्टोबर 2025ला जेव्हा सुनावणी झाली त्या सुनावणीमध्ये ठेवलेला आहे. तो रिपोर्ट बघितला असता आपण जे म्हणणं मांडतोय की बरेच डॉक्टरांची पदं, मेडिकल ऑफिसरची पदं रिक्त आहेत. आता सावंतवाडीमध्ये ट्रॉमा केअरची 5 पदं आणि बाकी डॉक्टरांची 15 पदं, फिजिशियनची अशी 15 पदं एकूण आहेत. 15 आणि 5 20. त्या 20 पदांपैकी केवळ 7 पदं ही कायमस्वरूपी भरलेली आहेत, बाकीची 13 पदं रिक्त आहेत. तर त्या संबंधित अगोदर शासनाचं म्हणणं असं होतं की कंत्राटी डॉक्टरांकडून ती कामं होत आहेत आणि कोणत्याही प्रकारची गंभीर परिस्थिती नाही आहे. पण आता न्यायालयाच्या लक्षात आलं आहे आणि न्यायालयाने जो रिपोर्ट मागितला त्यामध्ये पण ही बाब स्पष्ट झालेली आहे. जी आपली रक्तपेढी आहे ती सुद्धा त्यामध्ये सुद्धा बरेच कर्मचाऱ्यांची कमतरता आहे आणि आता न्यायालयाकडनं आपल्याला बऱ्याच अपेक्षा ठेवलेल्या आहेत आपण आणि त्याप्रमाणे त्या अपेक्षा शासन पूर्ण करेल आणि शासन जर पूर्ण करण्यासाठी कुठे कमी पडलं तर न्यायालय आपली योग्य भूमिका बजावेल अशी आपल्या सर्वांना अपेक्षा ठेवायला हरकत नाही. सावंतवाडी एज्युकेशन सोसायटी आणि अभिनव फाउंडेशन सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमानं आरोग्यविषयक जनहित याचिका विनामूल्य लढवणारे कळसुलकर शाळेचे माजी विद्यार्थी उच्च न्यायालयाचे वकील ॲडव्होकेट महेश राऊळ यांचा गौरव मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. सावंतवाडी एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष शैलेश पै यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
यावेळी माजी विद्यार्थी संघटनेचे दत्तप्रसाद गोठसकर, अभिनव फाउंडेशनचे सचिव अण्णा म्हापसेकर, किशोर चिटणीस, डॉक्टर प्रसाद नार्वेकर आदी उपस्थित होते. कळसुलकर इंग्लिश स्कूलच्या सभागृहात या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सावंतवाडी एज्युकेशन सोसायटीच्या कळसुलकर शाळेचं हे शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष आहे. या निमित्तानं माजी विद्यार्थी ॲडव्होकेट राऊळ यांचा गौरव करण्यात आला. सामाजिक भावनेतून विनामूल्य अभिनव फाउंडेशन सिंधुदुर्गची जनहित याचिका ते लढत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वसामान्य गोरगरीब नागरिकांना न्याय देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. याबद्दल हा कृतज्ञता गौरव करण्यात आला. अनेकदा आपण समाजात वावरत असताना संस्कार महत्त्वाचे असतात. ज्या या प्रशालेत तुम्ही शिक्षण घेतलं, त्या प्रशालेत ज्या काळात ज्या शिक्षकाने तुमच्यावर संस्कार केले, तुम्ही भातारबेकरबाईंचं नाव घेतलं, कामतबाईंचं नाव घेतलं, त्याही लोकांनी या संस्थेच्या, या शाळेच्या आणि विद्यार्थ्यांच्यावर संस्कार करण्याचं फार मोठं काम केलं होतं. ते संस्कार तुमच्यावर झालं आणि त्याचं प्रतिबिंब मला वाटतं हा सामाजिक विषय घेऊन एक काम करावं असं तुम्हाला वाटलं. मी देव पाटेकरांकडे प्रार्थना करतो की हे सत्कार्य तुम्ही हाती घेतलेलं आहे, हा सत्कार नाही, हा सत्कार ही तुम्ही पुढे काम करण्यासाठी ऊर्जा आहे असं मी मानतो. त्यामुळे आपण पुन्हा एकदा टाळ्या वाजवा, अभिनव फाउंडेशनसाठी वाजवा आणि रावळांसाठी वाजवा. मी त्यांना शुभेच्छा देतो. आज जे संस्कार पालकांनी तुम्हाला दिलेले आहेत त्याचंही आज प्रतीक म्हणायला हरकत नाही. त्यातूनच या ठिकाणी सामाजिक जाणीवेतून महेशने जे कार्य केलं, विनामूल्य स्वरूपात या ठिकाणी कायदेशीर सल्ला आणि कायदेशीर बाबीसाठी जे कार्य आहे ते सर्व करण्याच्या नात्याने जे काही कार्य केलं ते सगळ्यांच्यासाठी अभिमानास्पद आहे. या ठिकाणी जो स्वतःसाठी जगला तो संपला, पण जो समाजासाठी देशासाठी कार्यरत राहिला तो अमर झाला असं म्हणायला हरकत नाही. त्यात माझ्या मते महेश राऊळ ह्या अशा काही उक्तीला राष्ट्र मला वाटतं आहेत प्राप्त आहे असं मला वाटतं. आजचे सत्कारमूर्ती ॲडव्होकेट राहुल सर यांचं मी खरोखर मनापासून अभिनंदन करतो. सर्वप्रथम सांगायचं म्हणजे तर सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान ही आमची संस्था सेवाभावी संस्था आहे आणि या सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आम्ही 24 तास सावंतवाडी शहरामध्ये सेवा पुरवतो. आणि काही दिवसात जेव्हा आम्ही एखादी तुम्ही मनापासून मनभावे लोकांची सेवा करत असाल तेव्हा देवही आपल्या साक्षीला आपल्या मदतीला धावत येतो. तसा अभिनव फाउंडेशन हे आमच्या मदतीला धावून आले. मला अभिनव फाउंडेशन काहीच माहीत नव्हतं, मी काही लोकांना ओळखत पण नव्हतो, काही मित्र आहेत त्यांना ओळखत होतो. पण ते बोलले की रवी तुझं काम चांगलं आहे, तुझ्या संस्थेचं काम चांगलं आहे, तू थांबू नकोस, तू एक काम कर. आम्ही अभिनव फाउंडेशनच्या माध्यमातून जी याचिका दाखल केलेली आहे कोल्हापूर खंडपीठामध्ये त्यासाठी आम्हाला तुझी मदत लागणार. ते म्हटलं आम्हाला काय मदत लागणार सांगा, आम्ही 24 तास तुम्हाला कधीच आम्हाला हाक मारा, आम्ही तुम्हाला मदत करायला तयार आहोत. आज जर ॲव्हरेज काढलं तर जवळपास 8 ते 9 पेशंट, त्या दिवस तर रेकॉर्ड ब्रेक झालं, 11 पेशंट GMCला पाठवण्यात आले आमच्या डोळ्याच्या समोर. आणि हे कुठेतरी थांबावं त्यासाठी जे अभिनव फाउंडेशनने जे पाऊल उचललं आहे त्यांना आमचं पूर्ण पाठिंबा आहे. आणि त्यासाठी देवाच्या स्वरूपात जे आम्हाला ॲडव्होकेट राहुल सर मिळाले आहेत ते नक्कीच आम्हाला न्याय देतील अशी मी आपल्याला ग्वाही देतो. आणि महेश रावळांनी जे सांगितलं तो त्यांचा मोठेपणा आहे की माझा सत्कार का केला तुम्ही. तर खरोखरच महेशजी तुम्हाला मी सांगतो की ज्यावेळी आम्ही व्हॉट्सअपवर आणि पेपरमध्ये बातमी वाचली तेव्हा आम्हाला पण धक्का बसला, अरे आमचं महेश फ्रीमध्ये या काम करता. आम्हाला पण माहिती नव्हतं की महेश हायकोर्टमध्ये आहे, हायकोर्टमध्ये काम करतो, आम्हाला सगळं माहिती आहे. परंतु अभिनव फाउंडेशनने जे रीट दाखल केलं होतं त्याचं काम फ्रीमध्ये महेश करतो हे आम्हाला जेव्हा आम्ही वाचलं तेव्हा आम्हाला कळलं की महेशने एवढं मोठं दातृत्व दाखवलेलं आहे सावंतवाडीतील जनतेसाठी. तो सावंतवाडीत न राहता तो त्याच्या पूर्ण फॅमिलीसकट तो आता मुंबईला स्थायिक झालेला आहे. त्याला इथल्या आरोग्यविषयाची काही टेन्शन घ्यायची गरज नाही. पण एवढं असताना सुद्धा एक तळमळ आहे, आपलं काहीतरी एक दातृत्व लागतं, आपण ह्या भूमीचं काहीतरी देणं लागतो, ही कुठेतरी भावना त्यांनी आपल्या मनामध्ये ठेवून एवढं मोठं काम करून ह्या पुढेही तो आपल्या ह्या चळवळीला किंवा ह्या आपल्या कोर्टातील आपल्या पूर्णपणे कामासाठी तो आपल्याला पूर्णपणे वेळ देणार आहे, ते सुद्धा फ्रीमध्ये. ही काही सोपी गोष्ट नाही आहे, कारण आज कुठलीच गोष्ट आपल्याला फ्रीमध्ये मिळत नाही आणि ही कोर्टासारखी तर गोष्ट फ्रीमध्ये करणं म्हणजे फार कठीण आहे. तर मला असं खरोखर वाटतं की महेश, परमेश्वराने तुला अशीच चांगली सद्बुद्धी देऊ आणि तुला चांगलं आरोग्य देऊन मोठं करो. बरं म्हणतो तसंच विनोद फाउंडेशन ऍक्च्युली हा सत्कार करायची घाई केली असं मी मोठ्यातला बघत होतो. कारण आता ही सुरुवात केली आहे आपल्याला. सुरुवातीलाच आपण ते वाटून गेला सुरुवात आपण अजून पुढे जायला पाहिजे आणि त्यानंतर
हा कार्यक्रम केला पाहिजे. पण ओंकारही आपला फार चतुर आहे. तू मला म्हणाला की स्टाईल ॲक्सिडेंटची तुला व्हिडिओ झाली आहेत आणि त्याचा कार्यक्रम तुम्हाला वेळ आहे. पण तुम्ही शाळेच्या कार्यक्रमात मला वेळ दिला तिथे काय नाही. तो म्हटलं की एवढं 4 वाजता आहे. त्यामुळे ते तो म्हणाला मग त्याला प्रक्रिया वाटलं. त्याला माहिती होतं की अगोदर म्हटलं असतं त्याला जे सी म्हटलं असतं की एवढ्यात नको होईल. पण त्या गुरुजनांनी ते कुटुंबाचे खाप बाकीवर आपली सदैवित आवश्यक असते की अशा कार्यक्रमातून नियमित मिळत असते. त्यामुळे मी आमच्या विज्ञानाचा सुद्धा करतो. त्याला बघायला गेलं तर ही त्यादिवशी याचिका आणि 2021 आणि 13 स्त्री खातं केल्याची 9 ऑक्टोबर 2013 अशी ती जनहित याचिका होती. त्यावेळेची जनहित याचिका मी जेव्हा बघितली जेव्हा माझ्या क्षणिका माझं की कोकणात सुद्धा आवाजचं बरं मित्र आहे. दयानंद राहुल होते काही बेस्ट कॅच and not try to ask each other अमेरिकेमध्ये सेटल झाले. त्यामुळे व्यक्तीला आपल्याकडे आला आणि त्यावेळी आमची चर्चा झाली. त्यामुळे मी या याचिकेवर त्याची माझी बाबतीत क्लिअर आहे. पण नेमक्या केसमध्ये एवढा मुद्दा कापणचा की याचिकेला त्याला वेळ करते तर ती याचिका तुम्ही जर केल्यानंतर उत्तर ते नाव खात त्यावेळी मी याचिकेमध्ये जेव्हा वाचन केलं तेव्हा आढळले की तिथल्या कुठं चिपका गेलं ते आवाज स्टॉईंग चिपका गेलं होतं. आपल्या रक्तपेढीमध्ये अभाव होता. यावेळी प्राध्यापक सुभाष कोबेकर, कवी दादा मडकईकर, ज्येष्ठ नागरिक संघाचे अण्णा देसाई, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट नकुल पारसेकर, रवींद्र स्वार, रवी जाधव, जितू मोरजकर, अमित सुकी, प्रथमेश मुरगुड, महेश चितारी, किशोर नानिवडेकर, लक्ष्मण कदम, समीरा खलील, हेलन निबरे, मोहसिन मुल्ला आदींसह सामाजिक संघटनांचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. भ्रष्टाचाराच्या समस्येवर मात करून पारदर्शक आणि नीतिमान महाराष्ट्र घडवण्यासाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. 27 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर या कालावधीत विभागातर्फे दक्षता जनजागृती सप्ताह आयोजित करण्यात आलाय. नमस्कार, मी विजय पांचाळ, DYSP सिंधुदुर्ग जिल्हा अँटी करप्शन विभाग. आपणा सर्व जनतेला जाहीररित्या आवाहन करू इच्छितो की दिनांक 27/10/2025 ते 2/11/2025 या सप्ताह आम्ही दक्षता सप्ताह जनतेमध्ये भ्रष्टाचाराविरुद्ध जनजागृती करण्यासाठी दक्षता सप्ताह साजरा करत आहोत. त्या सप्ताहाचे औचित्य साधून मी आपणा सर्व जनतेला सिंधुदुर्ग वासियांना असे आवाहन करू इच्छितो की आपण आपल्या सरकारी कामानिमित्त विविध सरकारी कार्यालयात जात असता तर काही सरकारी कर्मचारी अधिकारी कर्मचारी आपल्याला वेटीला धरतात. आपल्याकडे त्यांचं सरकारी कायदेशीर कर्तव्य करत असताना सुद्धा आपल्या कामासाठी आपल्याकडे लाचेची मागणी करतात. काम केल्यानंतर बक्षीस मागण्याचा प्रयत्न करतात, पारितोषिक मागण्याचा प्रयत्न करतात. हे नियमबाह्य आहे, कायद्याच्या विरुद्ध आहे. असे जे कोण सरकारी कर्मचारी आपलं जर वेठीला धरून आपलं शोषण करत असतील तर त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आपण जनतेने पुढे आलं पाहिजे. त्यांच्यावर भ्रष्टाचाराची तक्रार देण्यासाठी आपण पुढे आलं पाहिजे. यासाठी मी आपणाला जाहीर आवाहन करतो की आमचा 1064 हा आमचा हेल्पलाईन नंबर आहे. तसेच आमच्या कार्यालयाचे नंबर खाली दिलेले आहेत. तसेच आमचे कार्यालय आहे हे कुडाळ या ठिकाणी तहसीलदार कार्यालयाच्या समोर आमचं कार्यालय स्थापित आहे. त्या ठिकाणी आपण येऊन तक्रार देऊ शकता. परंतु जे सरकारी कर्मचारी आपला अन्याय करतील अथवा छळ करतील त्या छळाला बळी पडू नका, लाच देऊ नका किंवा देण्याचा प्रयत्न करू नका किंवा जे कोण लाच मागतील त्यांच्या कारवाई करण्यासाठी आपण पुढे या असं मी आपणा सर्व जनतेला जाहीररित्या आवाहन करतो. जय हिंद. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. मत्स्य व्यवसायासाठी सहकार मॉडेल तयार करणार केंद्रीय मंत्री अमित शहा यांची घोषणा. प्रमोद महाजनांच्या हत्येसंदर्भात सनसनाटी खुलासा आणि शिवसेनेचे भाजपला धक्क्यावर धक्के. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.